ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. आडाळी एमआयडीसी मधील खनिज तस्करी मागे भारतीय जनता पक्षाचा काही संबंध नाही आणि जर तसा कोण आढळल्यास त्याची शहानिशा करून पक्षश्रेष्ठींकडून कारवाई केली जाणार असल्याचं भाजपचे दोडामार्ग तालुकाध्यक्ष दीपक गवत यांनी सांगितलं आहे. दोडामार्ग तालुक्यात गौण खनिजाची होणारी तस्करी आणि त्या संदर्भात वारंवार येणाऱ्या सोशल मीडियावरती, पेपरवरती येणाऱ्या बातम्या आम्ही दररोज ऐकतोय, वाचतोय. त्यामध्ये असा एक उल्लेख होतोय की सत्ताधारी यांचं कनेक्शन आहे, बडे नेते यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. मी आपल्या माध्यमातून आपल्या न्यूजच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की जे कोण संबंधित असतील त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. ते भलेही कुठल्याही पक्षाचे असू दे, भाजपचे असू दे किंवा शिंदे गटाचे किंवा अन्य कुठल्याही पक्षाचे सत्ताधारी असू दे, कुठल्याही पक्षाचे असू दे, त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी आम्ही तुमच्या मार्फत करत आहोत. त्या संदर्भात कालच मी पराशर सावंत आणि आमचे अन्य सहकारी काल तहसीलदार साहेबांना भेटून आलो की जो कोण असेल यामध्ये इन्व्हॉल्व असेल, कुठल्याही पक्षाचा असू दे, कोणीही असू दे, त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून आपल्याला एक विनंती आहे माझी की आज आपण सत्ताधारी म्हणून सगळेजण पक्ष म्हणून काम करत असताना जो कोण असेल त्याची नावं तुम्ही पब्लिश करा, ती लोकांच्या जनतेसमोर येऊ दे. आणि उद्या समजा यामध्ये कुठलाही भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आम्हाला आला, त्याची शहानिशा सगळी करून जिल्हाध्यक्षांच्या परवानगीने त्याच्यावरती उचित कारवाई केली जाईल. कारण जर आपल्या दोडामार्गच्या संपत्तीचा कोणतरी नको तो वापर करत असेल आणि आपली नैसर्गिक संपत्ती जर स्वतःच्या फायद्यासाठी वापरत असेल तर त्याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. ही भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचा तालुकाध्यक्ष म्हणून आम्ही आपल्याकडे मागणी करत आहोत. तशीच मागणी आम्ही तहसीलदार साहेबांकडे काल केलेली आहे. लवकरच त्या संदर्भात आम्ही कलेक्टर मॅडमांची भेट घेऊन त्यांना आम्ही पत्र देणार आहोत.